कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275 88 72 90। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। मृग नक्षत्राआधी दडी मारून बसलेला पाऊस एकादशीनंतर मात्र तुफान बरसलाय। त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेनं केलेल्या कामांची पहिल्याच पावसात पोलखोल झाली आहे, असं प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केलंय। काल मुंबई येथे मुसळधार पावसामुळे पाणी तुंबून लोकांचं खूप नुकसान झालंय। ढोपरभर पाण्यातून अगदी जीवाशी खेळून नागरिक आपल्या घराची वाट गाठत होते। यावरच आमदार नितेश राणे यांनी मुंबईच्या त्या पूरमय स्थितीचा एक व्हिडिओ टाकत ट्विट केलंय। त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय की मुंबईच्या विकासाचा निधी टक्केवारीतच अडकला, पहिल्याच पावसाने तुमचा झोल उघडा केला। सध्या नितेश राणे यांचं हे ट्विट चांगलं चर्चेत आहे। या ट्विटद्वारे त्यांनी महानगरपालिकेवर थेट वार केलाय। ते पुढे म्हणाले की खड्डे नाले सफाईच्या कामात महानगरपालिकेने झोल केलाय, त्यामुळे पहिल्याच पावसात महानगरपालिकेची पोलखोल झाली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।